मराठी दिनाचे औचित्य साधत महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीनं काढण्यात आलेल्या दिनदर्शिकेचे प्रकाशन कृष्णराज महाराज अमराते यांच्या हस्ते करण्यात आले. मराठी दिनाचे औचित्य साधत महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने काढण्यात आलेल्या दिनदर्शिकेचे प्रकाशन लोणी खुर्द येथील श्रीकृष्ण मंदिरात कृष्णराज महाराज अमृते यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष शांताराम मगर, तालुका सचिव राधाकृष्ण सोनवणे, भिगन सोमासे, हसन सय्यद, सोमनाथ तांबे, सागर कदम, जगदीश निकम, प्रदीप जाधव, संतोष सूर्यवंशी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना कृष्णराज महाराज अमृते म्हणाले की पत्रकारांनी समाजात घडणाऱ्या चांगल्या वाईट गोष्टींवर लक्ष ठेवून निर्भीड लिखाण करून आपली अस्मिता जपावी. विविध घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी पत्रकारितेची गरज असून पत्रकारांनी समाजाचे स्वास्थ्य आणि सलोखा राखायला मदत झालेली आहे. आपल्या परिसरातील माहितीचे सूक्ष्म निरीक्षण करावे आणि जी खरी माहिती आहे ती आपल्या लेखणीतून व्यक्त करावी, कारण आज लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून बघितले जात आहे. त्यामुळे पत्रकारांनी निर्भीड आणि निसंकोचपणे आपली लेखणी वापरावी. कोणताही पक्षपातीपणा न करता बातमीदारी करावी. त्यासाठी कोणतीही तडजोड करू नये. त्यामुळे पत्रकारांनी स्वतःला काही बंधने घालून घेतली पाहिजे. पत्रकारांनी वस्तुनिष्ठ वार्तांकन करावे असा सल्ला त्यांना दिला. पंथामध्ये जी गद्यमय गद्यमय नव्हे गद्यमय जे लिखाण झालेले आहे ते ज्ञानेश्वरीच्या अगोदरच झालेले आणि अशी ही मराठी भाषा मानवा पंथानं उचलून शिरावर घेतलेली पहिल्यापासून. आणि अशा या मराठी दिनानिमित्ताने तुम्ही हा आजचा जो दिवस निवडला आणि या दिवशी या तुमच्या जेवढे काही पत्रकार संघ आहे पत्रकार आहेत या सर्वांनी मिळून या कार्याला या श्रीकृष्ण मंदिरामध्ये सुरुवात केलेली आहे अशा या कार्याच्या निमित्ताने माझ्या तुमच्या सर्व पत्रकारांना हार्दिक अशा शुभेच्छा देतो. यावेळी भिकन सोमासे, हसन सय्यद, संतोष सूर्यवंशी यांनी मराठी भाषा दिनाचं महत्व आपल्या भाषणातून सांगितलं तर शांताराम मगर यांनी आभार मानले.